शेतकरी बंधूंनो नमस्कार। मी भारत ॲग्री कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीची आजची योजना या कार्यक्रमामध्ये। भारत ॲग्रीच्या आजच्या योजनेमध्ये आपण सेंद्रिय शेतीसाठी विविध योजना पाहणार आहोत। मानवी आरोग्य आणि पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने सेंद्रिय शेतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे। सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी कृषी विभागाकडून विविध योजना राबवण्यात येतात। त्यापैकीच एक म्हणजे एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान। सेंद्रिय शेती पद्धतीचा अवलंब या घटकांतर्गत 20,000 रुपये प्रति हेक्टर मापदंडानुसार 50% अथवा जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे एका लाभार्थ्यास जास्तीत जास्त 4 हेक्टर मर्यादेपर्यंत एकूण 3 वर्षासाठी अनुदान देय आहे। रक्कम 10,000 रुपये पैकी प्रथम वर्ष 4,000 रुपये, द्वितीय आणि तृतीय वर्षासाठी 3,000 याप्रमाणे अनुदान देय आहे। यामध्ये सेंद्रिय शेती पद्धतीच्या विविध घटकांना उदाहरणार्थ हिरवळीच्या खताचा वापर, गांडूळ खत युनिटची उभारणी, जैविक कीटकनाशके व जैविक नियंत्रण घटक तयार करणे, जीवामृत तयार करणे, अमृत पाणी तयार करणे, बीजामृत तयार करणे आणि दशपर्णी अर्क तयार करणे। याच सोबत सेंद्रिय द्रव्य तयार करणे, त्या द्रावणाचा वापर करणे, क्रेप म्हणजे कायनेटिक रिफाइंड फॉर्म्युलेशन द्रावणाचा वापर, निर्हलित शेवाळ म्हणजेच आझोला तयार करणे, जैविक खताचा वापर, बायोडायनमिक उत्पादनांचा वापर इत्यादी, तसेच रॉक फॉस्फेट, बोन मिल, फिश मिल इत्यादी बाबींचा यामध्ये समावेश आहे। सेंद्रिय शेती प्रमाणीकरण ही बाब प्रकल्प आधारित असून सेंद्रिय शेती प्रमाणीकरता 50 हेक्टरचा समूह असणे आवश्यक आहे। याकरता एकूण 5 लाख रुपये पर्यंत अनुदान देय आहे। त्यापैकी प्रथम व द्वितीय वर्ष प्रत्येकी रक्कम 1.5 लाख रुपये तसेच तृतीय वर्ष 2 लाख रुपये अनुदान देय राहील। याच्यामध्ये गांडूळ खत उत्पादन केंद्रासाठी बांधकाम केलेल्या केंद्राचा प्रकल्पाचा मापदंड आहे 30 बाय 8 बाय 2.5 फूट या आकाराचे बांधकाम केलेल्या केंद्राकरता 1 लाख रुपये या खर्चाच्या मापदंडापैकी 50% अनुदान बांधकामाच्या प्रमाणानुसार देय राहील। तसेच एचडीपी गांडूळ खत केंद्र या प्रकारासाठी प्रति केंद्र एकूण 96 चौरस फूट म्हणजेच 12 बाय 4 बाय 2 फूट या आकाराचे एचडीपी गांडूळ खत केंद्रासाठी मापदंड आहे 16,000 रुपये च्या 50% व जास्तीत जास्त 8,000 रुपये इतके अनुदान प्रमाणानुसार देय राहील। संपर्क या योजनेबाबत अधिक माहितीसाठी स्थानिक मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, विभागीय कृषी अधिकारी तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाशी आपण संपर्क साधू शकता। शेतकरी बंधूंनो, आजची योजना व त्याच्याबद्दल सविस्तर माहिती कशी वाटली आम्हाला खाली कमेंट्स बॉक्स मध्ये नक्की कळवा व भारत ॲग्री सोबत अशा अनेक योजनांचा लाभ घेत राहा। तुर्तास मी भारत ॲग्री कृषी डॉक्टर सूर्यकांत या ठिकाणी आपली रजा घेतो। धन्यवाद।